नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं ई-बस मराठीमध्ये स्वागत आहे. सर्दी खोकला झालाय, अधूनमधून घसाही दुखतोय. रोजचा त्रास टाळण्यासाठी काय खायचं आणि काय टाळायचं, चला तर मग आपण पाहूया. हिवाळा एक ऋतू आहे जेव्हा आपण खूप खातो, खूप झोपतो आणि खूप हालचालही करतो. अशा जीवनशैलीचा आरोग्यावर खूप परिणाम होऊ शकतो. त्यामुळे हिवाळ्यात भरपूर विश्रांती घेणे आणि ऋतूचा आनंदही उत्तम प्रकारे घेणे हे गरजेचंच असतं. आयुर्वेदानुसार हा कफाचा ऋतू आहे. जेव्हा थंडीसोबत हलका पाऊस आपल्या जीवनाचा वेग मंदावतो. संतुलित कफ सांधे, त्वचेचा मऊपणा आणि प्रतिकारशक्ती यासाठी जबाबदार असतो. जेव्हा हिवाळ्यात हा कफ दोष वाढतो तेव्हा आळस, वजन वाढते, कफ संबंधी रोग आणि नकारात्मक भावना सुद्धा उद्भवतात. थंडीचा आणखी एक पैलू म्हणजे या ऋतूत वात वाढतो, ज्यामुळे सांधेदुखी, अपचन आणि समस्या उद्भवतात. आयुर्वेदानुसार आपण हिवाळ्यात जसा आहार घेतला पाहिजे ज्यामुळे वात आणि कफ दोन्ही शांत होतात. आयुर्वेदिक तत्वांवर आधारित सकस आहार घेतल्यास आपल्याला हिवाळ्यात निरोगी राहण्यास मदत मिळते. हिवाळ्यात आपण गरम आणि हलके मसालेदार शिजवलेले अन्न खावेत. हिवाळ्यात या अन्नपदार्थाचे सेवन केल्याने सर्दी, खोकला, फ्लू आणि संसर्गापासून स्वतःचे रक्षण करू शकतोच, पण या ऋतूचा चांगलाच आनंदही घेऊ शकतो. हिवाळ्यात जेवण बनवताना वेलची, दालचिनी, तमालपत्र, जिरे, मेथी, आले यांसारख्या मसाल्यांचा समावेश करणे आवश्यक आहे. हे आपल्याला साथीच्या आजारांपासून सुरक्षित ठेवतात. हिवाळ्यात ड्राय फ्रूट्स खाणे फायदेशीर आहे. या ऋतूमध्ये अंजीर, काजू आणि बदाम यांचे नियमित सेवन करावे. विशेषतः सुक्या मेव्यापासून बनलेले लाडू खावेत. रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासोबतच शरीराला उबही मिळते. आपण हिवाळ्यात दररोज काढा पिऊ शकता. तुळशीची पाने, काळी मिरी, दालचिनी, मोठी वेलची आणि गूळ एकत्रित करून त्याचा काढा तयार करून प्यावा. त्यामुळे घशाला खूप आराम मिळतो. आयुर्वेदानुसार हिवाळ्यात तुपाचे सेवन करणे चांगले मानले जाते. तूप बहुतेक गाईच्या दुधापासून बनलेले असते, जे सर्दी, खोकला यावर उपचार करते. तूप हा भारताच्या प्राचीन सुपरफूड च्यवनप्रशाचा एक आवश्यक भाग आहे, जो आपण हिवाळ्यात खाणे अत्यंत आवश्यक आहे. हिवाळ्यात शरीर उबदार ठेवण्यासाठी तुळशी आणि आल्याचा चहा उत्तम उपाय आहे. जर तुम्ही दिवसभरात जास्त चहा पित असाल तर तुम्हाला पाहिजे तितक्या वेळा तुम्ही तुळस आणि आलं टाकलं पाहिजे. हा चहा आरोग्याच्या दृष्टीने खूप फायदेशीर आहे. केळी हे अत्यंत आरोग्यदायी फळ असले तरी हिवाळ्यात ते टाळावेत. केळीचा थंड प्रभाव असतो, ज्यामुळे कफ वाढतो. हिवाळ्यात मात्र कफ जास्त राहतो, त्यामुळे सकाळी किंवा संध्याकाळी केळी खाल्ल्यास कफ वाढून खोकला होतो. त्यामुळे केळी खायची असेल तर ती दुपारच्या वेळेसच खावीत. काही घरांमध्ये रोज दह्याचे सेवन केले जाते, पण थंडीच्या दिवसात सकाळी लवकर आणि रात्री दही खाणे हानिकारक ठरू शकते. मात्र जर तुम्हाला दही आवडत असेल तर तुम्ही दुपारच्या वेळेस ते खाल्लं पाहिजे. काही जणांना भात खूप आवडतो, यात शंकाच नाही, पण हिवाळ्यात जास्त भात खाऊ नये. पण जर तुम्ही ताजा भात शिजवलेला खात असाल तर त्यात काळी मिरी, लवंग, दालचिनी, तमालपत्र टाकून खाल्ल्यास फारसे नुकसान होणार नाही. आयुर्वेदिक तज्ज्ञांच्या मते दुपारी शक्यतो भात खावा, कारण संध्याकाळी कफ वाढू शकतो. आमचे असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असल्यास लाईक आणि शेअर नक्की करा.